नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज आपण पनीर फ्रँकी बनवणार आहोत, जी लहान मुलं आणि तरुण पिढीलाही खूप आवडते। पनीर फ्रँकीला आपल्याला पनीरची भाजी लागणार आहे। ती भाजी आता आपण करून घेऊया। त्याच्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करावं लागेल। टोमॅटो, कांदा, मिरची आणि लसूण ते आता आपण मिक्सरला वाटून घेऊया। यामध्ये 3 टोमॅटो आहेत, हे 2 मध्यम आकाराचे कांदे आहेत, ह्या 3 मिरच्या आहेत, 10 ते 12 लसूण पाकळ्या आहेत। हे आता सगळं आपण वाटून घेणार आहोत। आपलं वाटण तयार झालंय। मी आता पॅन गरम करून घेते। पॅन चांगलं गरम झालंय। आता त्यामध्ये आपण 1 टेबलस्पून बटर टाकून घेणार आहोत। बटर टाकलंय, आता थोडं तेल टाकणार आहे, बटर जळायला नको म्हणून। लगेच ग्रेव्ही टाकणार आहोत। छान ही टोमॅटोची ग्रेव्ही आणि कांदा ना छान फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला। पूर्ण पाणी त्यातलं आटू द्यायचं आहे। कांदा आणि टोमॅटोतलं पाणी पूर्ण गेलंय। टोमॅटोचंही आंबटपणा जरा कमी होईल, कांदाही छान शिजला जाईल। आता मी बाकीचे मसाले आहेत ना त्यामध्ये टाकून घेते। हळद अर्धा टीस्पून आहे, जिरं आणि धण्याची पूड आहे अर्धा टेबलस्पून आहे। हे काश्मीरी लाल मिरची आहे, त्याची पेस्ट करून घेतली आहे मी। हा अर्धा टेबलस्पून पावभाजी मसाला। आता हे सगळे मसाले टाकून झालेत, मी जरा परतवून घेते। आपले मसाले छान भाजून झालेत। आता त्यामध्ये आपण अर्धा ग्लास गरम पाणी टाकूया। आपली ग्रेव्ही छान शिजली आहे। त्यामध्ये आता आपल्याला थोडंसं केचप टाकून घ्यायचं आहे। 1 टेबलस्पून केचप आहे, अर्धा टेबलस्पून साखर, चवीप्रमाणे मीठ, थोडी कोथिंबीर। हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। हे 250 ग्राम पनीर आहे, त्याचे मी असे क्यूब्स करून घेतले। ते आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये टाकूया। आता पनीर शिजायला थोडे 5 मिनिटं लागतील। मी झाकण लावून थोडं आपण वाट बघूया। गॅस स्लोच आहे। आपली पनीरची भाजी तयार झाली असेल, बघूया। हो, छान झाली आहे, पाणी त्याच्यातलं पूर्ण आटलंय। मी आता गॅस बंद करते। फ्रँकीची भाजी तयार झाली आहे आपली। आता आपल्याला पोळ्या करायच्या आहेत। यामध्ये 1 कप मैदा, अर्धा कप गव्हाचं पीठ, असं थोडं मीठ टाकलंय आणि थोडं तेल टाकलंय। असं कणिक भिजवून घेतलंय। जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाहीये। त्याच्या आपण आता पोळ्या करून घेऊ। आपली पोळी तयार झाली आहे। पोळी एवढी पातळ करायची की खालून आपला हातही दिसतोय। बस जास्त आपल्याला भाजायची नाहीये, एवढीच काढून घ्यायची आहे लगेच। आपल्याला अशाच प्रकारे बाकीच्या पोळ्याही करून घ्यायच्या आहेत, पण ती कडक होऊ नये म्हणून ती झाकून ठेवणार आहोत। फ्रँकीच्या आपल्या पोळ्या सगळ्या तयार झाल्या। फ्रँकीसाठी ना आपल्याला एक सॉस तयार करावा लागेल, तो मी तुम्हाला आधी दाखवून घेते। हे मेयोनीज आहे, 3 टेबलस्पून मेयोनीज आहे। त्यामध्ये हे 1.5 टेबलस्पून केचप आहे। हा फ्रँकी मसाला आहे, हा मी बनवलाय। तुम्हाला जर त्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा। आता हा फ्रँकीला लावायचा सॉस तयार झालाय। मी गॅस सुरू करून घेते। ही पोळी आपण आधी कच्चीच ठेवलेली असते, तिला आता बटरमध्ये छान शेकून लगेचच आपण त्याला रोल करूया। अगदी थोडं बटर लावून घेणार आहे।
आपली पोळी छान शेकून झाली आहे. मी आता ती खाली उतरवून घेते. हा जो सॉस तयार केला होता ना आपण, तो आता सगळ्या बाजूला आपण लावून घेऊया. त्यामध्ये फ्रँकी मसाला टाकला आहे ना, तर बाकीचं काही टाकायची गरज नाही आहे. थोडी कोथिंबीर. आता ही पनीरची भाजी जी आपण तयार केली होती ती टाकणार आहोत. मध्ये भाजी टाकायची नाही आहे, भाजी साईडला टाकायची आहे, म्हणजे गोल करताना रॅप करताना त्रास होणार नाही. त्यामध्ये आता सलाड टाकणार. हे कोबी आहे, थोडासा लिंबाचा रस मी टाकून घेतला होता त्यावर. कांदा, कांद्यावर देखील मी थोडासा लिंबाचा रस टाकलाय. आणि हे टोमॅटो. टोमॅटोचे बिया घेतल्या नाही आहेत. आपलं सगळं सलाड टाकून झालंय, पण मला ना थोडं चटपटीत आवडतं, तर मी पुन्हा त्याच्यात ही फ्रँकीचा जो मसाला केला आहे ना तो टाकून घेते. आता आपण रॅप करूया. आपली पनीर फ्रँकी तयार झाली आहे. अशाच नवनवीन रेसिपी तयार करण्यासाठी बघत रहा रुचकर मेजवानी.